मनापासून स्वागत करते मंडळी. तर आजचा लाईव्ह खूप खास असणार आहे, छान गप्पा रंगणार आहेत आपल्या. तर माझ्या चॅनलबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. तसेच आता मी राहते जम्मूला. तर मी इथले देखील टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर दाखवते. तर नक्की एकदा माझ्या चॅनलला भेट द्या, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला, आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत. नक्की एकदा सांगा. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करून कळवा की तुम्ही लाईव्ह कुठून पाहताय ते पण. मला वाटतं समर्थ मला जॉईन झाला आहे. येस, समर्थच आहे वाटतं. येस समर्थ. हाय समर्थ, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. हाय समर्थ, काय करतोय? जेवलास का तू? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करून कळवा कुठून पाहताय लाईव्ह ते पण. रेल वाला भैया आया, सबसे पहले मैं आ गया मैं. यस यस, यू आर फर्स्ट इन माय चॅनल, कोकणची माणसं साधी भोळी, अँड युअर फर्स्ट लाईक फॉर माय चॅनल. आम्हाला एवढं इंग्लिश येत नाही रे बाबा, काय बोलणार. हवा लागती हवा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जॉईन व्हा. हाय निलेश दादा, इलय खूप दिवसांनी माझ्या लाईव्ह केलं. खूप खूप धन्यवाद निलेश दादा, तुझं स्वागत असा. आणि नवीन वर्षाच्या तुका खूप खूप शुभेच्छा निलेश दादा. फर्स्ट लाईक माय, थँक्यू थँक्यू. रामकृष्ण दादा, पण एक नंबरला मी लाईक केला आहे. ओके, तुम्ही केलात का? हा समर्थ पाठी राहिला फक्त. फर्स्ट लाईक माय करतोय. रामकृष्ण दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. रामकृष्ण दादा, तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या चॅनलला आलात तुम्ही पुन्हा एकदा. समर्थ म्हणते माय फर्स्ट लाईक ऑन लाईक युअर यूट्यूब लाईव्ह. थँक्यू सो मच सर्वांना, थँक्यू सो मच. दोघांनी एक फर्स्ट एट अ टाईम केलं असणार लाईक. प्रकाश दादा म्हणतायत जय भीम दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय. समर्थ म्हणतोय कोई नहीं बोलेंगे हॅपी न्यू इयर, राधे राधे बोलो. ओके, राधे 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 राधे. रामकृष्ण म्हणतायत, रामकृष्ण दादा म्हणतायत तुम्हाला पण महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला दिन आज कुठे आहे दादा? 8 मार्चला असतो ना महिला दिन, आज नाही आहे वाटतं. जागतिक महिला दिन 8 मार्चला असतो असं मला वाटतंय, काय माहिती कधी. तरी थँक्यू सो मच रामकृष्ण दादा, थँक्यू सो मच. प्रकाश दादा, तुम्ही कुठून बोलताय? चंद्रपूरवरून बोलताय, मला माहिती आहे. थँक्यू. निलेश दादा म्हणताय धन्यवाद. तुझ्यासोबत कोकणची माणसं साधी भोळी चॅनलच्या सर्वांना 2026 वर्ष आनंदी सुख समृद्धीमध्ये जाओ ह्या शुभेच्छा सदिच्छा. थँक्यू सो मच निलेश दादा. निलेश दादांनी आम्हाला सर्वांनाही न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. तर आम्हीही दादा तुला आणि तुझ्या परिवाराला नवीन वर्ष खूप चांगलं जावो, सुख समृद्धीमध्ये जावो ही आम्ही प्रार्थना करतो देवाकडे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून पाहताय लाईव्ह. निलेश दादा, जेवलास का तू? आणि कोकणातलं कोण असेल तर प्लीज हँड. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कमेंट करा. आज इकडचं वातावरण थोडंसं म्हणजे धूप नाही आहे, म्हणजे ऊन नाही आहे, तरी पण थोडासा उभेचा ओलावा नाही म्हणू शकत. मायेची ऊब या सूर्यदेवा मला देतोय, कारण ऊन इकडे येतच नाही. आणि आता थोडासा तुम्हाला दाखवू शकते मी, पहा.
हे बघा थोडासा हा दिसतोय ना भाग इथला हा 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 तो जरासा त्याच्यामुळे जराशी ऊन येते म्हणजे दिसत नाहीये ऊन पण थोडंसं जाणवतंय त्यामुळे लय खूप बरं वाटतंय जरा बरं वाटतंय. रामकृष्ण दादा म्हणते क्रांती ज्योती सावित्री फुले यांची आज जयंती आहे. ज्यांनी शिक्षणाची लाट पसरली त्यांची आज जयंती आहे. ओके दादा थँक्यू सो मच तुम्ही आम्हाला सांगितलं तर खरंच सावित्रीबाईंनी आपल्या महिलांसाठी खरंच खूप काही काही केलं आहे म्हणजे आपण ते शब्दात नाही सांगू शकत. म्हणजे अगोदर सतीची प्रथा होती तीही त्यांनी नाहीशी केली. त्यांनी फर्स्ट विरोध त्यांचा होता सावित्रीबाई फुलेंचा. तसेच शिक्षणासाठीही त्यांनीच पुढाकार घेतला म्हणून आज आम्ही शिकलोय वाचतोय. प्रगती करते प्रत्येक महिला नाहीतर प्रत्येक महिला ही आज अगोदरच्या जमान्यात जशी होती तशीच राहिली असती. तर आम्हाला खूप अभिमान आहे की या सावित्रीबाई फुले आमच्या महाराष्ट्रात घडल्या आणि त्यांनी आम्हाला जगायला शिकवलं. ओमकार दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप सर्वांनी. ओमकार दादा जेवलात का नक्की सांगा. समर्थ भाई खाने में क्या कल का चिकन एक नंबर बना था भाई. कब का चिकन. निलेश दादा म्हणते हो झाले जेवण. तू जेवलीस. नाही जेवण बनवलं आहे पण जेवली नाहीये. मिस्टरांची वाट बघतोय. कधी माझं घो येतलो आणि आम्ही ते का वाढतले आणि त्यांच्याबरोबर 4 घास मी आपण खातलंय. कोण कोण माझ्यासारखं आपल्या घोवाची वाट बघता जेवसाठी की आपलं घो येतलो आणि आम्ही ते का वाढतले आणि आम्ही पण 4 घास खातलो. असं कोण असं काय माझ्यासारख्या जाऊ घोवाची वाट बघू थांबला जेवसाठी. कोकणातला कोण असा काय सर प्लीज कमेंट करा. मस्त हा वातावरण. नाही रे बाबा मस्त काय ऊनच नाही पडणार. विटॅमिन डी खायसून गावताला औषध खाऊचं लागतं विटॅमिन डी साठी. ऊनच नाही पडणार कधी कधी. समर्थ म्हणजे दीदी मेसेज वाच वरचा. वाचला की भाई वाचला ना भाई. खाने में क्या कल का चिकन एक नंबर बना था भाई. किसने बनाया था भाई मुझे बताओ. राठौड़ धन्यवाद भाई थैंक यू सो मच. आपके बहन को इतना प्यार दे रहे हैं इसलिए बहुत बहुत धन्यवाद राठौड़ भाई. थैंक यू सो मच. बहन को प्यार देना ही चाहिए क्योंकि बहन एक लाखों में होती है. थैंक यू राठौड़ भाई. देखो राठौड़ भाई हमें प्यार कर रहे हैं बोल रहे आई लव यू. थैंक यू. रेल बोलते थांब मी तुला रिपीट करून टाकतो मेसेज. ओके. रामकृष्ण दादा म्हणतात मी तर मराठवाड्यामध्ये राहतो परभणी. ओके. परभणीमध्ये राहता का दादा. कसं वातावरण आहे परभणीला. निलेश दादा हसतायत बघ ना. निलेश दादा एवढा चांगला भाऊ आहे. आय लव्ह यू म्हणतोय. थँक्यू थँक्यू थँक्यू. गायबच झाला भाऊ. ओ राठोड भाऊ कुठे गेलात. बोला की. चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जावा. बेल आयकनवर क्लिक करून जावा. डबल टॅप करून जावा. लाईक होईल. सुधाकर दादा म्हणते तुम्ही काश्मीरमध्ये राहता काय. हो दादा जम्मूमध्ये राहते. काश्मीरवरती राहिलं जम्मू खाली राहिलंय मी. जम्मूमध्ये राहते. तुम्ही कुठून बोलताय सुधाकर दादा. ये तो कश्मीर है इसकी फिजाओं का क्या कहना. जाणार आहे मी काश्मीर फिरायला पण भीती वाटते. आतंकवादी फिरतायत सगळीकडे. आतंकवादी फिरतायत. त्या दिवशी तो न्यूज आलेली 35 आतंकवादी इकडे फिरतायत. बघू तुमचं काय म्हणणं आहे. जाऊ मी
काश्मीरला. लोक खूप चालली आहेत काश्मीरला आणि मस्त मस्त फोटो आणि व्हिडिओ करून टाकतायत काश्मीरला जाण्याचे. समर्थ म्हणजे दीदी टाकला आहे वरती मेसेज, वाच की. अरे नाही आला रे मला. रामकृष्ण दादा म्हणते ताई तिकडे खूप थंडी आहे. हो हो दादा, खूप थंडी आहे इकडे, म्हणून स्वेटर घालून असं कान झाकून राहावं लागतं बाळासारखं. पण आता थोडंसं उन्हाची झलक दिसत होती, गायब झाली, परत हवा यायला लागली. सुधाकर दादा म्हणतायस सोलापूरवरून. स्वागत आहे दादा सुधाकर दादा, माझ्या चॅनलला जॉईन व्हा. माझं रोज लाईव्ह असतं. मी कोकणातली आहे, पण मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी इकडे राहते जम्मू काश्मीरला. तर नक्की इकडचे पण टुरिस्ट प्लेस आहेत आणि तिथले पण महाराष्ट्र कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता. एकदा चॅनलला भेट द्या, जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व नोटिफिकेशन येतील. सुधाकर दादा मध्ये येताना आम्हाला सफरचंद आणा. हो हो, आणते आणते, सोलापूरला पोचवते आणून. कोणाला अजून पाहिजे का सफरचंद काश्मीरची? रेलवाला दादा म्हणतायत थांब 1 मिनिट, मी आता टाकतो, दुसरा ID वरती जातो मग टाकतो मेसेज. ओके. हाय समर्थ, हाय हाय हाय. असं म्हणतात की काश्मीरची सफरचंद खूप स्वस्त असतात, असं काही नाही. आम्हाला तर त्याच रेटने भेटतात जिथं महाराष्ट्रात रेटने भेटतात. काही चवमध्ये हे नसतं. उगाच ते मोठे पण आपल्याला काश्मीरची सफरचंद खायला मिळतात, वा वा वा, असं काही नसतं मित्रांनो. निलेश दादा म्हणतो अगो जा बिंदास, अखंड दुसरो तू पण तापकवून ये, खास तेंका तापवूंका जा, सोदी नको कोणाक, सोडू नको कोणाक, कोण उरलोस तर माझ्याकडे पाठव पार्सल. बघू बघू, मुलांना पण जमायला पाहिजे ना थंडीत. बघू, एकदा जायचं आहे. या वर्षी जायला होतंय की पुढच्या वर्षी जायला होतंय काश्मीर फिरायला. यांचे मित्र पण गेलेले काश्मीर फिरायला. खूप छान छान व्हिडिओ तयार, म्हणजे सिनेमॅटिक व्हिडिओ तयार करून आणले, ते भारी वाटत होते गाण्यांवरती वगैरे. आणि बर्फ असा स्नोफॉल. इथून काश्मीरवरून पत्नीटॉप पण खूप छान आहे, तिथं पण फिरायला. पण अजून सध्या इकडे पत्नीटॉप म्हणजे इथून 50 किलोमीटर आहे वाटतं. तिथं बर्फच अजून पडत नाही. बर्फ पडायला लागला की तिथं पण मी जाऊन दाखवेन तुम्हाला. सुधाकर दादा म्हणतात ओके. संदीप पवार दादा फौजीची वाईफ आहे का? येस येस दादा, आय एम फौजी वाईफ. तुम्ही कुठून बोलताय संदीप दादा, नक्की सांगा कुठून बोलताय संदीप दादा. आणि या इथं काश्मीर फिरायला सुधाकर दादा, निलेश दादा, काश्मीर फिरायला या, मग सर्वजण एकत्र जाऊ फिरायला. रामकृष्ण दादा म्हणते माणसं एकूण एकावर जळत आहे तरी पण थंडी कमी होईल. लय भारी सांगितलं. माणसं एकूण एकावर जळत आहेत तरी पण थंडी कमी न होईना, तेच आहेच तर. अभिजित काळे, नमस्कार अभिजित दादा, खूप दिवसांनी लाईव्ह आलात माझ्या चॅनलला, कुठे होतात एवढे दिवस? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार, 6 लाईक्स आहेत आणि तुम्ही एवढ्यांनी कमेंट करताय, पण एक डबल टॅप काही वाढत नाही आहेत. संदीप दादा म्हणतात जयपूर. वाव, जयपूर पिंक, जयपूरला पिंक सिटी या ब्ल्यू सिटी म्हणतात हो दादा. समर्थ दादा, अरे यार मेसेज शो नाही होऊ राहिला वरचा मेसेज, 1 मिनिट मी परत एकदा बघते. हा, ह्याच्यात दिसतो चॅनल ॲक्टिव्हिटीमध्ये. श्रीराम, ह्या आम्हाला वरदान मिटवून टाकू पाकिस्तान, सुनेल बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. राग आला असेल तर स्क्रोल करा, कमेंटवर टाक जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम मंडळी. आपले भारतीय जवान एवढे धीट आहेत आणि त्यांच्यात एवढी ताकद आहे समोरच्या दुश्मनाला चक्काचूर करायची, तर आपल्याला काय भीती ना. फक्त एवढंच की तुम्ही जेव्हा जेव्हा दिवा लावता ना देवाला,
तेव्हा ते आपल्या एवढ्या बर्फातसुद्धा आपला सीमेवरचा जवान काम करतोय तिथं, आपली ड्युटी निभावतोय आपल्यासाठी. तर नक्की एकदा त्याच्यासाठी प्रत्येक फौजीसाठी एक प्रार्थना करा, की आपल्या सीमेवरचा प्रत्येक फौजी सुखी असला पाहिजे. आणि त्याला खूप आयुष्य मिळू दे. हे प्रत्येकाने आता म्हणजे एक नवीन वर्षाचा मी एक तुम्हाला संकल्प देते, की तुम्ही प्रत्येक जेव्हा जेव्हा दिवा लावाल ना, तेव्हा आपल्या देशाच्या जवानांसाठी दुआ करा, म्हणजे प्रार्थना करा, की आपला फौजी खूप सुखी असला पाहिजे सीमेवर. तर तो सुखी असेल ना, तर आपण सुखी असणार. आपण निर्भयपणे जगू शकतो, नाहीतर अदरवाईज नाही. तर नक्की एकदा हे करून पहा. रोज संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावता किंवा आपल्या मुलांना सांगा, की एक तुम्ही तुमच्या मुलांनाही हे करू शकता, की एक त्यांना संस्कार लावू शकता, की आपल्या देशातल्या जे जवान आहेत त्यांना तुम्ही कसं हे करू शकता, सपोर्ट करू शकता. तुम्ही सीमेवर जाऊन तर त्यांना काही म्हणजे सपोर्ट करू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या घरात राहून सुद्धा सपोर्ट करू शकता. तर नक्की एवढं करा. दिवा लावताना देवाकडे प्रार्थना करा, की त्यांचं आयुष्य खूप सुखात, आनंदात जाऊ दे, त्यांना खूप ध्येय मिळू दे. तर प्लीज मंडळी, कोकणची माणसं साधीभोळी हे चॅनल तुम्हाला विनंती करते, की तुम्हीही तसं करा. आम्हीही तसं करतो मंडळी. मी प्रॉपरी म्हणजे जेव्हा म्हणजे संध्याकाळचा दिवा लावते, दुपारचा दिवा लावते, सकाळचा मिस्टर लावतात, दुपारचा जेव्हा दिवा लावतो आणि संध्याकाळचा, तेव्हा मी ही प्रार्थना नक्की करते. तर तुम्हीही करा. समर्थ किशोर दादा नमस्कार. हाय ताडे, तुझा छोटा भाऊ आला. थँक्यू किशोर दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. खूप बरं वाटलं तुम्ही आलात माझ्या चॅनल लाईव्हला. संदीप दादा म्हणताय श्रीनगरला होतो पोस्टिंग. अरे वा संदीप दादा, तुम्ही आर्मीमध्ये आहात का? खूप खूप धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आणि आता तुम्ही कुठे आहात पोस्टिंग? किशोर दादा म्हणतात लाईक डन, थँक्यू. संदीप दादा म्हणतात तुमचे युनिट दादा मी तर नाही सांगू शकत लाईव्हमध्ये नाही सांगू शकत. किशोर दादा कोकणची भाषा बोलजो. माझी कोकणातलीच भाषा असा दादा. अजय दादा म्हणताय 7 लाईक. कशा आहात माय? मी मस्त मजेत आहे टनाटन. दादा टनाटन उड्या मारताय काय? अजय दादा जेवलात का नक्की सांगा. संदीप दादा तुम्हीही जेवलात काय नक्की सांगा. गणेश दादा आई ग माझी ताई. थँक्यू गणेश दादा. कशी आहेस ताई? मी मस्त आहे. संदीप दादा म्हणतात पिंक सिटी. येस पिंक सिटी म्हणतात ना, तिथं आहात का तुम्ही जयपूरला? किशोर दादा म्हणतात सब डन. थँक्यू सो मच. गणेश दादा म्हणतात कुठे मेसेज गेला यांचा? एक नंबर ताई, खरंच खूप खरं आहे, तेच बोललीस ताई. थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी एवढं तर नक्की करू शकता आपल्या जवानांसाठी. सुधाकर शिंदे म्हणताय सफरचंदाच्या बदल्यात इकडून द्राक्ष पाठवून देतो तिकडे. चालेल दादा, थँक्यू सो मच. पाठवून द्या. द्राक्ष खूप आवडतात मला. अभिजित दादा म्हणतात कामात असल्यामुळे येऊ शकलो नाही. ओके अभिजित दादा, आता आलात, खूप आनंद झाला तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. गणेश दादा म्हणते माझी आई माझी ताई. थँक्यू. निलेश दादा म्हणते होय ताई, येऊचा हा काश्मीरला. आताच शिमला मनाली झाला ना, 2 इयर्स नंतर ट्राय करू काश्मीर. पण तोपर्यंत तू असशील की नाही तिकडे? नाही, मी पुढच्या मे महिन्यापर्यंतच आहे. सम्मू दादा म्हणतोय हा आला. गणेश दादा म्हणते कशी आहे माझी आई? मी छान आहे गणेश दादा. गणेश दादा म्हणते एक नंबर ताई, खरंच खूप खरं आहे, तेच बोललीस ताई. येस मंडळी, प्लीज आपल्या जवानांसाठी एवढं तर करू शकतो ना आपण घर बसल्या. निलेश दादा म्हणते हो नक्की, ज्यांच्यामुळे आम्ही सेफ आहोत ते नेहमी सेफ राहोत. येस. अजय दादा म्हणतात पटापट वाचा. गणेश दादा म्हणते माझी ताई, सॉरी फॉर लेट, हॅपी न्यू इयर. थँक्यू तुम्हालाही खूप हॅपी न्यू इयर गणेश दादा. सम्मू बोलतोय हरियाबाई की जय हो. मंडळी खरं म्हणजे असं नाही म्हणजे एक म्हणून मी माझी फौजीची वाईफ आहे म्हणून मी असं बोलते, असं याच्यातला भाग नाही आहे मंडळी. पण असं वाटते की यार म्हणजे जेव्हा हल्लीचं जे वॉर झालेलं त्याच्यामध्ये
पण म्हणजे त्यावेळी असं वाटायला लागलं की आपले सैनिक खूप मजबूत असणं खूप गरजेचं आहे. तर आणि आहेतच, त्यात काय वांदेच नाही. आपले सैनिक जवान खूप मजबूत आहेत. पण आपलं पण एक कर्तव्य आहे की आपणही त्यांच्यासाठी काहीतरी करू. आणि म्हणजे अजून आपण काय करू शकतो ना, म्हणजे जेव्हा एखादा फौजी त्याला वीरमरण येतं, तेव्हा 8-10 दिवस मात्र 15 दिवस पकडा, 15 दिवस त्याच्या फॅमिलीला विचारलं जातं, तुम्हाला काही पाहिजे का? तुम्ही काय म्हणजे सगळे विचारपूस केली जाते. आणि त्या 15-20 दिवसानंतर कोणीही त्यांना म्हणजे विचारत नाही, की त्याची फॅमिली कशी आहे, काय आहे, व्यवस्थित आहे की नाही, मुलाबाळांचं कसं चाललंय, कोणी नाही विचारत मंडळी. तर एकदा नक्की या गोष्टींवर म्हणजे विचार करा आणि छोटीशी प्रे करा देवासमोर. गणेश दादा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. थँक गणेश दादा. समू बोलतोय, आज चलाने जाओ नीला मॉन डेरोमॉन मोठा डोरेमॉन मोठा पॉवरफुल इंजिन वॅक 12 बी 12,000 HP वाला इंजन. वाव, चलो चले समू भाई की ट्रेन में. मंडळी डबल टॅप करा यार. अजय दादा म्हणतात जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. निलेश दादा म्हणतात जय हिंद, जय हिंद दादा, जय हिंद दादा. थँक्यू सो मच. सर्वांचं आपल्या देशाबद्दलचं प्रेम पाहून मला खरंच खूप बरं वाटलं. आणि जर अशी एखादी फॅमिली तुमच्याजवळ असेल ना, तुमच्या बघण्यात, की म्हणजे ज्या दादांचं म्हणजे ज्या जवानाचं वीरमरण आलं, त्यांना नक्की तुम्ही वर्षातून एखादी काहीतरी मदत नक्कीच करू शकता. तर नक्की एकदा म्हणजे तुमच्या बघण्यात जर कोणी असेल तर नक्की करा. या म्हणजे प्रत्येक वर्षातनं एकदा तरी करा. प्रत्येकाने केलं तर खूप म्हणजे खूप मदत होईल प्रत्येकाला. समर्थ म्हणतायत मी काश्मीरला जातच नाही. खरं जम्मू काश्मीरचं रूट बंदच केलेला आहे का? ट्रेन तर जात आहेत काश्मीरला. रूट कुठे बंद केला आहे? काश्मीरला तर ट्रेन जातात. वंदे भारत पण जाते कटारापर्यंत. आता तर श्रीनगरपर्यंत ट्रेन झाली आहे. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स. येस येस, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सर्वांना. विशाल सावंत म्हणतात हॅलो ताई नमस्कार. हॅलो दादा नमस्कार. विशाल दादा, विलास दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. शिवाय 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 यादव नमस्कार दादा. शिवाय दादा कुठून बोलताय तुम्ही नक्की सांगा. अजय दादा म्हणते जवान आहेत म्हणून आपण आहोत, नाही तर आज पण गुलामगिरीमध्ये असतो. सलाम माझ्या सर्व जवानांना. जय. खरंच दादा खूप छान बोललात तुम्ही. ते आहेत म्हणून आपण आहोत, म्हणून आपल्या आई बहीण सगळ्या व्यवस्थित आहेत. नाहीतर आज जशी पाकिस्तानची अवस्था असती ना तशी आपली असती. बापरे, मला पाकिस्तान नाव हे पण ऐकल्यावर थोडंसं विचित्र वाटतं. पण आपलं भारत हे नाव ऐकल्यावर एवढा अभिमान वाटतो ना, आणि आपला फ्लॅग बघून एवढा अभिमान वाटतो मंडळी. पॅसेंजर ट्रेन जाते, मला मालगाडीने जात. मालगाडीसाठी रूट बंद आहे कारण मागं गाठ असते ना. ओके. सुधाकर दादा म्हणतायत या सोलापूरला गड्डा यात्रेला फिरायला. ओके, गड्डा यात्रा आहे का? खूप छान दादा, येऊ येऊ नक्की येऊ. विनायक दादा म्हणतायत नमस्ते ताई साहेब. नमस्कार विनायक दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. विनायक दादा जेवलात का नक्की सांगा. अजय दादा म्हणतायत सलाम बोला सलीम साल. सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मंडळी. गणेश दादा म्हणतात ताई ते सर्व आहेत म्हणून आपण आहोत ताई. येस येस, ही प्रत्येकाने ना मनाशी भावना बाळगा की आपले जवान आहेत म्हणून आम्ही आहोत, आपले किसान आहेत म्हणून आपल्याला पोटभर तरी मिळतं. जर त्यांनी त्यांच्या कामावर राजीनामा दिला तर मग आपण संपलो समजा. अभिजित दादा म्हणतात पाकिस्तान जेवढं आपला दुश्मन आहे तेवढाच बांगलादेश पण आहे. येस येस, आताची न्यूज तुम्ही म्हणजे नवीन जी न्यूज होती हल्लीची ती ऐकलात का बांगलादेशमधली? बापरे, मन असं सुन्न करणारी होती ती न्यूज. कोणाला माहिती आहे का तर नक्की मला कमेंट करून सांगा.
सुधाकर दादा म्हणतात तसं काही नसतं, इथे शेजारी शेजारी पण पाकिस्तानसारखे खेळतात. ते तर आहेच दादा. विनायक दादा म्हणते तुमचं झालं का जेवण? नाही दादा, जेवण बनवून झालंय, मिस्टर येणार आहेत, त्यांची वाट बघतोय. त्यानंतर सुधाकर दादा म्हणते तसं काही नसतं, इथे शेजारी शेजारी पण पाकिस्तानसारखेच असतात. गणेश दादा म्हणते पण ताई हा कायदा डॉक्टर बाबासाहेब यांची देण आहे, म्हणजे इंडियन कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियन. हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही आपल्यासाठी एवढं काही केलं आहे, म्हणजे सगळ्यांचं ना सगळ्यांचं काय म्हणतात ते एक आपल्यासाठी दिलेली एक गिफ्ट आहे. म्हणजे सावित्रीबाई फुले म्हणू नका किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे सर्वजण आहेत ना, आहेत त्यांच्यामुळेच आपला देश चाललाय. एक मिनिट पण ताई, अरे आली. झाला दोघांचं खेळून? निलेश दादा म्हणते ताई बघू जरा बाहेरचे वातावरण. ओके, बाहेरचे वातावरण दाखवते मी. कसं वाटलं निलेश दादा बाहेरचं वातावरण? सगळ्या बिल्डिंगच आहे तिथं, पण छान वाटतं, झाडं वगैरे खूप आहेत. अजय दादा बरोबर आहे बांगलादेश. बरोबर आहे बांगलादेश असं कोण म्हणतंय? जय राजपुताना. राजवीर नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. अभिजित म्हणते मी तर काय म्हणतोय, पाकवालेने जर आता काय ड्रामा केला तर त्याला फक्त आपल्या महाराष्ट्र बस झालं. पण अभिजित दादा तुम्ही म्हणताय की आम्ही आहोत, म्हणजे ह्या पण मी जेव्हा वॉर सुरू झालेलं तेव्हा मी असं ऐकत होती की म्हणजे सगळे जर सिव्हिलियन म्हणत होते की यार पाकिस्तानाला सोडायचं नाही, जवानांनी असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे. पण आपल्यातला सिव्हिलियन एकतरी पुढे येऊ शकतो का की आम्ही आहोत? म्हणजे सैनिकांबरोबर आम्ही आहोत असं म्हणणारे किती जण होते? होता बापाचा तो बाप माझा भीमराव आंबेडकर. हो दादा, खरंच त्यांनी खूप काही आपल्यासाठी केलंय. निलेश दादा मध्ये केळीची झाडे आहेत का ती? हो निलेश दादा, केळीची झाडं आहेत. केळी पण आलेली त्याला, पण वाढतच नाही आहे झाडाची केळी. गणेश दादा VIP खान, VIP रहान, VIP माणसं, नमन कोणी दी माझ्या बाबासाहेब यान. ओके. गणेश दादामध्ये माझ्या भीमानं ओ माय सोन्यानं भरवली ओटी. नाईस दादा. सर्व महापुरुषांना माझं शत नमन. सर्वांनाच खरंच दादा खूप छान बोललात की सर्व महापुरुषांना आपल्या ज्या महाराष्ट्रात जे महापुरुष घडून गेले त्यांना खरंच खूप शत नमन. निलेश दादा म्हणते एकदम फॅक्ट बोललीस ताई. येस, मग तेच ना, मला म्हणजे मी जेव्हा हे युद्ध चालू होतं ना तेव्हा बघते की म्हणजे प्रत्येकाचे रिएक्शन, असं कसं आपले इंडियन आर्मीने असं कसं केलं, पुढे जायला पाहिजे होतं, इतक्यात संपवायला पाहिजे होतं, असं करायला पाहिजे होतं. यार पण तुम्हाला काय माहिती की तिथं राहणं नाही बोलू शकत, सगळंच नाही बोलू शकत, पण तुम्हाला काय माहिती की ते कसे लढतायत, कसं हे करतायत. त्यांना जेवायला सुद्धा थार नव्हता. पोटात म्हणजे फक्त पाण्यावर त्यांनी युद्ध लढलं आहे आणि त्याच ह्याच्यामध्ये ते वीरगती पण गेले आहेत. तुम्हाला काय माहिती?
नुसतं फक्त अरे इंडियन आर्मीने काय नाही उपयोग त्यांचा, असं नाही तसं नाही, सोडलं पाकिस्तानाला. अरे त्या प्रत्येक आर्मी जवानाची वाईफ घरी कशी रडत होती, तिला किती काळजी होती आपल्या नवऱ्याची, की आपला नवरा आता गेलाय पण तो रिटर्न येणार आहे का याची गॅरंटी पण नव्हती. जेव्हा आम्हाला हे युद्ध संपलं ना, तेव्हा आम्हाला एवढा आनंद झाला ना, की तुम्हाला आम्ही सांगू शकत नाही मंडळी. कारण एक आर्मी वाईफच समजू शकते की यार हे युद्ध संपणं तिच्यासाठी किती महत्त्वाचं होतं. सिव्हिलियन काय म्हणते, मोबाईल हातात रिमोट असतो, समोर TV असते, अरे हे काय गेलं, जायला पाहिजे होतं, अजून पुढे संपवायला पाहिजे होतं पाकिस्तानला, असं असतं. एका फौजी वाईफला आणि त्याच्या फौजीच्या घरच्यांना माहीत असतं की ते युद्ध म्हणजे त्यांच्यासाठी काय होतं. बाळासाहेब दादा म्हणतात 12 नंबर डन लाईक. थँक्यू बाळासाहेब दादा. अजय दादा म्हणते बरोबर आहे, बांगलादेश म्हणजे दुश्मन आपलं असं बोललो माय. ओके बरोबर दादा, खूप छान बोलला. साई पण म्हणते कैसा. अभिजित दादा म्हणजे थंडी भरपूर आहे का तिकडे? हो दादा, अभिजित दादा खूप थंडी आहे. दादा इथं मी ब्युटी पार्लर नाही खोलत आहे अखिल दादा, मी साधं लाईव्ह घेते. इथं ब्युटी पार्लर खोललं असतं तर थोडंसं केस सोडून दाखवले असते. अजय दादा मध्ये रात्री एकटाच बोलत होतो. काय बोलत होता? गणेश दादा म्हणतात नंदन नंदन होत रामाचं नंदानं भीमाच्या संसारी कसं त्रिपुर चंदन. बाळासाहेब म्हणते 12 नंबर लाईक डन. अखिलेश प्रिया केत्री हाय. निलेश दादा म्हणतोय हसतोय सायबर अखिल केसा खोला वहिनी. अजय रात्री मी लाईव्ह एकटाच बोलत होतो. ओके. लाईव्हवर एकटाच बोलत होतास का? अरे यार आपण असं म्हणजे असं नाही विचार करायचं की आपल्याला कोणतरी सपोर्ट करणार, माझ्या लाईव्हला हा येणार, माझा तो मित्र आहे तो पण येणार. आपण बस चालू करायचं. आपल्याला सपोर्ट, आपण स्वतःचा सपोर्ट आपण स्वतः बनायचं. समजलं मंडळी? ब्युटी पार्लर. हाय सायबर, लाईक केलं थँक्यू. काय भावा तू एवढा चांगला शिकलेला असं बोलतोय? तू महाराष्ट्रातला आहे पोरा. जरा शिवाजी महाराजांची शिकवण घे जरा, नाही तर परत पहिलीतली जुनी पुस्तकं वाच, म्हणजे येईल अक्कल थोडीशी तुला. समजलं? निलेश दादा म्हणतात सॉरी तुझ्या लाईकची बाळा, काय गरज आम्हाला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला आणि कमेंट करा. थँक्यू अखिल. बहीण भावाला खूप आवडते मला माहिती आहे, आणि तू खूप छान छोटासा भाऊ आहेस आणि मी बहीण आहे, आणि तुझं माझ्यावर प्रेम आहे बहीण म्हणून. थँक्यू सो मच. त्यानंतर मेसेज आहे विठ्ठल दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. निलेश दादाने उडवलं त्याला. चल. विठ्ठल दादा म्हणतात जेवण झालं का? हो विठ्ठल दादा जेवायचं आहे. अंकुश दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. हाय नमस्कार ताई. नमस्कार दादा. दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर, आणि कुठून पहा मंडळी हे मला लवकरात लवकर सांगा कमेंट करून. मी लाईव्ह कुठूनच बोलत होतो की रात्री लाईव्हला शेवटी तुम्ही गेम खेळत बसला आणि बाय केला आणि बंद केली. हा मला सांगताय का? मला वाटलं तुमचं सांगताय. हा नंतर मला कंटाळा झाला, कारण मी माझे लाईव्ह म्हणजे माझे एक्सपिरियन्स मी सांगत होती, लोक नुसती ऐकतच होती, काही कमेंटच नाही करत होती.
आणि नंतर लास्टला मग मिस्टर पण आले. मग जेवण चिकन आणलेलं ते तंदुरी फ्राय करायचं होतं, त्यामुळे मी लाईव्ह कट केली. प्रथमेश दादा नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. दादा म्हणतायत ताई दातांच्या दवाखान्यात आली नाही, तुम्ही तुमचा ॲड्रेसच दिला नाही, कसे येणार? अजय दादा म्हणतात निलेश दादा माझी ओळख आहे ना. अरे निलेश दादा ह्याला ओळखलं का? अजय आठवले, नाव बदललंय, बारसा झाला त्याचा. ओमकार आठवलेच आहे हा. अजय आठवले, ओमकार आठवलेला विसरला का निलेश दादा? आता आठवला का? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कमेंट करून सांगा कुठून बोलताय तुम्ही. काल रात्री मी लाईव्ह घेतलेलं. मी एक गंमत सांगते, मला हसायला येते. मी माझे किस्से सांगते, बालपणीचे सांगते. तशीच माणसं अशीच होती, 42-50 अशी, आणि 22-25-50 अशी वाढत होती. पण यार कमेंट तर कोणीच नाही करत होतं. म्हणजे जे रेग्युलर होते तेच कमेंट करत होते. आणि नंतर मग म्हटलं जाऊ दे, माणसांना ऐकण्यात इंटरेस्ट आहे, बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे. तर चांगलं आहे, बरं वाटलं मला की माझं बोलणं समोरच्यांना आवडतं. आणि ते बोलण्यात एवढे मग्न होत आहेत की मला कमेंट करायला विसरत आहेत. अजय दादा म्हणते बाप रे बाप, एवढा सपोर्ट करून विसरले बाबा. अरे नाही रे विसरली मी, मला वाटलं तुझं काहीतरी सांगते. अजय दादा बारसं झालं, येस पेढे नाही दिल्याने. ओमकार आठवलेवरून अजय आठवले, नक्की कोणतं नाव आहे रे बाबा तुझं? अजय आठवले आहे की ओमकार आठवले? निलेश दादा यार मी लाईव्ह मध्ये आयडी नाही राहत माझ्या लक्षात, जे एकच आयडीने येतात ते थोडेफार राहतात लक्षात. हा ओमकार आठवले एकदा कुठेतरी गेलेला फिरायला आणि बोलत होता, आणि त्याची गर्लफ्रेंड होती. सांगू का अजय आठवले? सांगू का? काही हरकत नाही दादा. रमेश दादा म्हणतायत हाय रमेश दादा, कुठून बोलताय? नमस्कार तुम्हाला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि कुडाळ तालुका. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे दादा कोकणची माणसं साधी बोली. माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत. तसेच मी आता सध्या जम्मू काश्मीरला राहते, तर इथलेही टुरिस्ट प्लेस देखील मी माझ्या चॅनलला दाखवले आहेत. तर एकदा नक्की भेट द्या रमेश दादा, आणि चॅनलला जॉईन व्हा. सोन्या दादा नमस्कार. हाय सोन्या दादा, कसे आहात तुम्ही? निलेश दादा म्हणते हो आठवले. बघ निलेश दादाला आठवले. सतीश दादा म्हणतायत काय सतीश दादा असं बोलता का? बहिणीला असं बोलतात का? आईला पण असं बोलता का तुम्ही? तुमच्या आईला पण असं बोलता? बहिणीला पण? ओ माय गॉड. अजय दादा म्हणतायत आठवले का दादा? निलेश दादा म्हणतायत कसा आहे सोमकार, झाले का सर्व सेटल? अजय म्हणतोय माझं नाव ओमकार रिअल आहे, अजय माझं निकनेम आहे. असं कसं? अजय थोडंच निकनेम असतं. मग आठवले काय आहे? सतीश दादा म्हणतायत मामाच्या मुलाला टाकला तो दारू पील होता. मामाच्या मुलाने टाकला? आता दुसऱ्याच्या नावावर घालणार दादा तुम्ही, सतीश दादा. असंच असतं यार. तुम्ही शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहता यार, आणि एवढं छान बोलू शकता तुम्ही मंडळी. शिवाजी महाराजांची एक पण शिकवण तुमच्यात येऊ शकत नाही का सतीश दादा? अजय दादा म्हणतात सांगा काय सांगायचं तर. अभिमन्यू दादा म्हणतात ताई हाय ताई नमस्कार, कशी आहेस? थंडी आहे का? हो सतीश सॉरी अभिमन्यू दादा, खूप थंडी आहे म्हणून उन्हात बसली आहे. थोडंसं ऊन पण लागतंय, बरं वाटतंय. जेवलात का अभिमन्यू दादा? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अजय दादा म्हणतात मस्त आहे निलेश दादा, मजेत. तुम्ही कसे आहात? म्हणजे लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर.
अभिजित दादा म्हणताय मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे वाईट कमेंट नका वाचू, सोडून द्या. पण त्यांना पण थोडंसं ज्ञान देणं गरजेचं आहे ना, म्हणून मी वाचली ती. निलेश दादा मी पण मजेत. ओमकार ताई इग्नोर. ओके. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. मी कालच एक मंडळी व्हिडिओ टाकलाय माझ्या चॅनलला, एकदा जाऊन नक्की पहा. कोकणातला आहे. कोकणातले लग्नातल्या परंपरा ज्या आहेत त्या कशा असतात त्या मी दाखवल्या आहेत. अजूनही येतील व्हिडिओज, पण हा कालचा व्हिडिओ आहे. पुढच्या गुरुवारी दुसरा व्हिडिओ येईल, तर नक्की एकदा जाऊन पहा. हो अभिजित दादा खरं बोलला. सारखं सारखं ध्यान देऊन तो लोक थोडी सुधारतात का? नाही, असली लोक सुधारतात नाही. शिवाजी महाराज आपले भारी होते, असल्या लोकांना चाल काडेवरून टाकाल, आता नाही चालत ते. अजय दादा मला आठवले माझं सरनेम अजय, नाव घरी वापरत नाही, सर्व ओमकार बोलतात. नाव ठेवते वेळेस 2 नाव ठेवले, माय सरनेम कसे बदलू? ओके. राज दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय राज दादा? प्लीज चॅनलला डबल टॅप करा. चॅनलला डबल टॅप करा मंडळी. 37 तुम्ही लाईव्ह पाहताय, एक डबल टॅप करू शकत नाही का? निलेश दादा तुला सांगितलं आहे, जे घाण कमेंट करत आहेत त्यांची ID लिहून ठेव. किती नंबर आहे हे ID? ओके मी ठेवते त्यांचा ID. अभिजित काळे मी तुम्हाला ओके ओके निलेश दादा आजपासून ते का डन करते बघ तू सांगितलेलं. राजदादा म्हणतात पुण्यावरून. नमस्कार राजदादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनल. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. तर माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ शॉर्ट्स तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे. तर एकदा चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा माझ्या लाईव्ह असतं रोज, त्याच्यात संध्याकाळचं पण असतं, दुपारचं पण असतं, आणि ज्या व्हिडिओज वगैरे टाकते त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर राजदादा नक्की चॅनलला जॉईन करा. अजय दादा म्हणते किती समजून सांगितलं तर त्यांना समजत नाही, त्यामुळे वाचायचं नाही, इग्नोर करायचं. ओके अजय दादा. अभिजित दादा हो आमच्या बहिणी मला भांडतात, त्यांना सांगावं म्हणजे काय सांगू त्यांना? अजय दादा म्हणते बरोबर आहे निलेश दादा. स्क्रीनशॉट अजय दादा म्हणते बरोबर आहे निलेश दादा. स्क्रीनशॉट मारायचा आणि सायबरमध्ये कंप्लेंट करायची. ओके असं पण करू शकतो का आपण? हां आता मी तसंच स्क्रीनशॉट मारून ठेवते आणि त्यांची सायबरमध्येच कंप्लेंट करते फालतू कमेंट करणाऱ्यांना. थँक्यू अजय दादा, थँक्यू. नितीन अर्जुन हाय नितीन दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नितीन दादा? निलेश दादा ताई खरंच कर. ओके ओके आजपासून दादा. नितीन अर्जुन म्हणते मी मालवणचा आहे. ओके नितीन दादा तुम्ही मालवणचे आहात का? मी कुडाळमधली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. कुडाळ माझं सासर आणि ओरोस माझं माहेर आहे. अजय दादा म्हणतात बाय बाय. अजय दादा चाललाच का तुम्ही? निलेश दादा म्हणताय हो अजय, बाकी त्यांचे काय करायचे ते करूया. विथ स्क्रीनशॉट घाण कमेंट सेव्ह करून ठेव आणि एक डायरी ठेव. लाईव्ह घेताना पटकन ती ID लिहून ठेव. मी स्क्रीनशॉटच मारून ठेवते, म्हणजे मग नंतर मी
इन डिटेलमध्ये त्यांची कंप्लेंट लिहू शकते. काय कमेंट केलेली ती आय डी सकट. नितीन दादा, आज काय मग मासे वगैरे आहेत का? सागर, बर्र सागर दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. निलेश दादा, हो चालेल. सागर दादा मुंबईवरून बोलतायत. सागर दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी. कोकणातले आहात का तुम्ही सागर दादा, की प्रॉपर मुंबईतले? निलेश दादा म्हणतात हो चालेल. हो निलेश दादा, मी आतापासून तसंच करते. अजय दादा म्हणतात, निलेश दादा माझ्याकडे लिहिण्यासाठी काही नसते, मी रिक्षावर असतो, ताईंना सांग स्क्रीनशॉट मारायचा. हा, मी स्क्रीनशॉटच मारून ठेवते, मग मला डायरीमध्ये लिहायला बरं पडेल. सागर दादा, बोलणं झालंय आधी आपलं. हां हां हां, बघते हा जरा. हां हां, एकदा तुम्ही म्हटलेलात ना तुमची बाळं दाखवा. होय होय, आठवलं मला. थँक्यू सागर दादा पुन्हा एकदा लाईव्हला आल्याबद्दल. हां, तुम्ही प्रॉपर पुणेमधले. ओके. जेवलात का सागर दादा? हो अजय, सांगितले ताईला. थँक्यू निलेश दादा, आतापासून मी तसं करणार आहे तू सांगितल्याप्रमाणे. ते दादा म्हणतात ओके बाय, परत भेटू. ओके, संध्याकाळी भेटू आपण लाईव्हला. सागर दादा म्हणतायत, काय म्हणताय काश्मीर? काश्मीरमध्ये तर बाबा थंडी पडली आहे. आम्ही बघा थोडंसं ऊन दिसतंय, थोडंसं दिसत नसेल चेहऱ्यावर, बघा दिसतंय तेवढंच ऊन आहे. त्या उन्हात बाबा विटॅमिन डी भेट घेते मी. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा आणि डबल टॅप करा यार. एवढी माणसं बघताय तुम्ही, डबल टॅप का होईना? सागर म्हणता येस, झालं जेवण कधीच. ओके, आमचं अजून झालंच नाहीये, मिस्टरच आले नाहीये. मिस्टर आले की जेवणार आम्ही पण. सागर म्हणता ओके, एवढ्या लेट? हां, मिस्टरांशिवाय जेवायला जमत नाही, त्यामुळे लेटच जेवतो आम्ही त्यांच्यासोबत. कारण कसं असतं, म्हणजे मी का असं करते, कारण प्रत्येक वेळी मला त्यांच्यासोबत राहताच येतं असं नाही. 1 वर्ष आता म्हणजे एक पोस्टिंग झाल्यानंतर 1 वर्ष आम्ही लांबच राहतो, म्हणजे क्वार्टर्स, दुसरीकडे क्वार्टर्स भेटेपर्यंत. त्यामुळे असं होत नाही की आम्हाला प्रत्येक वेळी त्यांच्यासोबत जायलाच भेटतं किंवा राहायलाच भेटतं. त्यामुळे मला त्यांची किंमत माहिती आहे की त्यांचं मी ते माझ्यासोबत राहणं किती माझ्यासाठी सुखदायक आहे. कारण नाहीतर माझं नाही सांगू शकत हे शब्दांमध्ये. तर त्यामुळे मला त्यांच्यासोबतच जेवायला आवडतं, किती पण लेट होऊ दे. निलेश यांना पण स्क्रीनशॉट काढून झाले की लाईव्ह संपले की डायरीमध्ये आय डी लिहून ठेव नक्की, आणि जो कोणी घाण कमेंट करेल ना त्याला ती फक्त डायरी दाखव, मग बघ किती घाबरतील ते. येस, बरोबर दादा, बरोबर. आयडियाच खूप छान आहे. सागर दादा म्हणतात अच्छा. अनिकेत दादा म्हणतायत, काय म्हणतायत आई, बरे आहात ना? हो अनिकेत दादा, तुम्ही बरे आहात ना? अरिक दादा, तुम्ही जेवलात का? ओळखले दादा, ओळखले. अनिकेत दादा, मी तुम्हाला ओळखलं. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोण हार्ट्स पाठवतंय आणि स्माइल पाठवते नक्की सांगा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी. मजेत आहे मी. ओके अनिकेत दादा, जेवलात का? सागर दादा, मीच. सागर दादा हार्ट पाठवताय, थँक्यू सागर दादा. योगेश दादा म्हणतात हाय. हाय योगेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुक्या, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ असतात, शॉर्ट्स देखील आहेत खूप छान माझ्या डेली लाईफबद्दल. तसेच महाराष्ट्र राज्यबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे. तर नक्की एकदा भेट द्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जॉईन करा चॅनलला.
योगेश दादा रत्नागिरी. हाय रत्नागिरी, रत्नागिरीवरून बोलताय का? नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे. योगेश दादा म्हणताय जेवण केलं. योगेश दादा जेवण बनवलंय, जेवायचं आहे. मिस्टर आले की जेवणार. प्लीज योगेश दादा डबल टॅप करा. रत्नागिरी प्लीज सिंधुदुर्गकरांना डबल टॅप करा. मी सिंधुदुर्गातली आहे दादा. योगेश दादा प्लीज डबल टॅप करा. सागर दादा तुम्ही तर केलंच असेल ना. अनिकेत दादा म्हणते कधीच, आता तर चहा पितो आहे. ओ माय गॉड. एवढे 3 वाजता कोण चहा पितो? 2:30 वाजता चहा पितात तुम्ही? योगेश दादा म्हणतात काय बनवलं आज? मसूरची आमटी बनवली आहे आणि ते हे असतात ना वालीच्या शेंगा, त्याची भाजी बनवली आहे आणि भात. कोकणातल्या माणसांका भात होयो असता, भाताशिवाय आमका जमणार नाही. एक वेळ रात्रीची आम्ही चपाती वगैरे खाव, पण दुपार आमका भातच होयो मंडळी. योगेश दादा म्हणतात जेवण. ओके, जेवायचं आहे दादा आता. सागर दादा पण कधीच जेवले. अनिकेत दादा तर आता चहा पितायत. भारीच बाबा. अजून आम्ही जेवलो नाही आहोत. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कमेंट करा. सागर दादा म्हणतायत कधीच टॅप केलंय असं बोलली. ओके ओके, थँक्यू सागर दादा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अनिकेत दादा मग लंच नंतर झोप येत नाही का? चहा घेतला की? ओके, म्हणजे लंच नंतर चहा घेतला की झोप येत नाही, म्हणून तुम्ही लंचवर चहा घेता. काय कमाल आहे बाबा. निलेश दादा सागर दादा चला काम आहेत आम्हाला. चला चला, आम्ही पण येतो तुमच्यासोबत काम करायला. थँक्यू सागर दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. संध्याकाळी पण असतं लाईव्ह, नक्की या. बेल आयकॉनवर क्लिक केलात ना दादा, प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन येतील तुम्हाला. निलेश दादा म्हणताय होय होय, भात तर होयोच, भाताशिवाय जेवल्यासारख्या वाटणार नाही. येस येस, साऊथ लोकांका पूर्ण भात होयोच असतं कोकणातल्यांका. योगेश दादा तुमचे मिस्टर काय करतात? माझे मिस्टर दादा मिलिटरीमध्ये आहेत, आर्मीमध्ये, आणि आम्ही जम्मू काश्मीरला आहोत. अनिकेत दादा म्हणतात हा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, कमेंट करा लवकरात लवकर. आणि अनिकेत दादा म्हणतोय हा, ऊन लागते जास्त. निलेश दादा म्हणतोय तांदूळ साफ करतानाचा व्हिडिओ तर खूपच आवडला. थँक्यू निलेश दादा, खरंच तुम्हाला सर्वांना आवडला व्हिडिओ, तर खूपच बरं वाटतंय की काहीतरी मेहनत कोणाला तरी आवडली. तर मंडळी तुम्हीही जाऊन पाहू शकता माझ्या चॅनलला जाऊन, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जाऊन. आता तुम्ही पाहू शकता लाईव्हमध्येही माझ्या चॅनलला जाऊ शकता आणि पाहू शकता. कोकणातला व्हिडिओ आहे. कोकणातली जी लग्नातली जी संस्कृती असते ती जपणारा आहे. निलेश दादा म्हणते सावलीत बस ताई. हां, आता सावलीतच जाते, वेळ बसली. आऊच. आता मी सावलीत बसायला आलो घरात. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला, कमेंट करा.
आणि कोकणात सर्रास म्हणजे भरपूर काही विधी असतात लग्नातल्या, त्या केल्या जातात. तर त्याही मी दाखवल्या आहेत. नक्की एकदा पहा जाऊन. योगेश दादा तुम्ही खूप सुंदर दिसता. थँक्यू. थँक्यू दादा. थँक्यू सो मच योगेश दादा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला कमेंट करा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला कमेंट करून नक्की सांगा की तुम काय हां, तर नक्की सांगा माझ्या चॅनलला भेट देऊन की तुम्हाला माझे चॅनलवरचे व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि अजूनही काही अजूनही काही व्हिडिओमध्ये जर सुधारणा कराव्या असतील तर नक्की मला सांगा कमेंट करून. नीलम पाटील. नीलम ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? जेवलात का? नक्की सांगा कमेंट करून. हा कर. निलेश दादा म्हणतात आधीच घाण कमेंट वाचून डोके गरम आणि त्यात उन्हामध्ये अजून गरम होऊ नको. किती मेहनत घेत आहात लाईव्हसाठी ते ज्या ज्युनियन लोकांनाच कळेल ते नक्की सपोर्ट करतील. येस येस. थँक्यू यार. थँक्यू दादा. तुला तरी माझी मेहनत कळली. कारण आपण फक्त मेहनतच करू शकतो. ते मेहनतीचं फळ भेटणार की नाही ही पुढची गोष्ट. पण जर आपण आपली मेहनत सातत्याने ठेवली ना तर कदाचित देवालाही दया येईल आणि देवही आपल्याला पुढे जाण्यास मदत नक्की करेल. ह्या विचाराने मी सगळं करते. बघू कितपर्यंत यश मिळते ते. योगेश दादा म्हणतायत ताई तुम्हाला थंडी वाजती का? इथं तर घरातही थंडी आहे, बाहेरही थंडी आहे. थंडीच थंडी आहे. सिद्धीताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सिद्धी. नीलमताई म्हणतात नाही जेवण झालं. का नीलमताई जेवलात नाही? सिद्धीताई म्हणते बाय प्रीतिया. मानसीची लाईव्ह चालू आहे, तिला सपोर्टला कोण नाही, मी जाते तिकडे. ओके सिद्धी जा जा नक्की जा. थँक्यू सो मच तू लाईव्हला आल्याबद्दल. थँक्यू. आणि मानसीला सांग माझं लाईव्ह चालू होतं म्हणून नाही मी येऊ शकली. निलेश दादा म्हणते नक्की आम्ही आहोत तुझ्यासोबत. थँक्यू निलेश दादा. थँक्यू सो मच. खरंच आपल्या माणसांची म्हणजे आपण सपोर्ट करतोय हे मराठी माणसांना हेच खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही मला सपोर्ट करताय सर्वजण म्हणून तर माझं लाईव्ह आहे. थँक्यू सो मच निलेश दादा आणि सर्वांनाही. एक मिनिट मी आली. थँक्यू निलेश दादा. थँक्यू एव्हरीवन. माझं लाईव्हचा सपोर्ट जेव्हा जर्नी सुरू झाली लाईव्ह घ्यायला यूट्यूबला त्या आजपर्यंत जे स्टार्टिंगपासून आजपर्यंत मला समजून घेतात, लाईव्हला जॉईन होत आहेत, त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद की तुमच्यामुळे मी आज लाईव्ह घेते. कारण मग 1 महिना गॅप राहिल्यानंतर मला असं वाटलेलं की माणसं विसरली असतील. कारण माणूस रोजच्या धकाधकीच्या जीवनात कोण कोणाला लक्षात ठेवते. पण माणसांनी लक्षात ठेवून माझ्या लाईव्हला येत आहेत हे पाहून मला खरंच खूप बरं वाटलं. निलेश दादा थँक्यू सो मच.
सिद्धी, नीलमताई, योगेश दादा, परत भरपूर सगळे आहेत. ओमकार दादा, सागर दादा, निकेत दादा, सगळे योगेश दादा सर्वजण आहेत जे मला लाईव्ह परत भरपूर सगळे आहेत जे मला सपोर्ट करतात. तर खूप खूप धन्यवाद दादा आणि मंडळी सर्वांना खूप खूप धन्यवाद. रोशनीताई नमस्कार, निलेश दादा म्हणतोय, सिद्धीताई म्हणते होय, इलमताई म्हणतायत घरी गेल्यावर ऑफिसला आहे. ओके, घरी गेल्यावर जेवणार ऑफिसवरून. विलास दादा म्हणतायत एस. निलेश दादा म्हणते हो रोशनी, मी पण येतो थोड्या वेळाने मानसीच्या लाईव्हवर. ओके. निलेश दादा, रोशनी ताई, निलेश दादा बोल बाकी काय विशेष. विलासजी स्वागतम. विलासजी स्वागतम स्वागतम. मंडळी धन्यवाद, तुम्ही सर्वांनी खूप सपोर्ट करताय. असंच सपोर्ट माझ्या लाईव्हला करत जावा आणि कमेंट करत जावा. नीलमताई म्हणते हो ताई, कोर्टमध्ये टाईम नाही भेटत. ओके, मग तुम्ही घरी किती वाजता जाता? 3 वाजता का? नीलमताई मला जर काहीतरी माहिती हवी असेल तर नक्की मला सांगाल ना. मला जर म्हणजे असं डॉक्युमेंटेशनसाठी काहीतरी माहिती हवी असेल तर मला नक्की सांगाल ना. नीलमताई म्हणते 4 वाजता. ओके, 4 वाजता जाणार का नीलमताई? हो नक्की सांगेन ताई. थँक्यू सो मच नीलमताई. नीलमताई तुम्ही नक्की कुठे राहता? मुंबईला राहता की पुण्याला राहता? नीलमताई कोणते कोर्ट? निलेश दादा विचारताय नीलमताई कोणते कोर्टमध्ये? चला, आमच्या एक वकील मैत्रीण फ्रेंड्स आहेत, आम्हाला नक्की मदत करतील कोणत्याही गोष्टीसाठी. नीलमताई मुंबईला आहेत. ओके, मुंबई कोर्टमध्ये आहेत. ओके, तुम्ही मुंबईला राहता. थँक्यू सो मच ताई. नक्की मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेन मला जर काही माहिती हवी असेल तर. नीलमताईमध्ये ताई आम्ही मुंबईला राहतो. ओके, मुंबईलाच राहता आणि मुंबई कोर्टच आहे. थँक्यू सो मच. संतोष जाधव, नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे लाईव्हला माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. निलेश दादा म्हणतोय मी पण मुंबई ताई. तर निलेश दादा ही नीलमताई, निलेश दादा ही मुंबईलाच राहतात. ओके निलेश दादू. संतोष दादा म्हणतात येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. संतोष दादा खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, जय शिवराय, जय जिजाऊ. तर कसे आहात तुम्ही? संतोष दादा म्हणतात खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं. निलेश दादा म्हणतात निलेश दादा तुम्ही कुठे राहता? निलेश दादा प्लीज कमेंट करून सांग नीलमताईंना की तुम्ही कुठे राहता ते. आवर ना पटपट. मी बरा आहे ताई. संतोष दादा म्हणतात मी बरा आहे ताई. ओके संतोष दादा. मंडळी जेवलात का? नक्की सांगा मला कमेंट करून. दुपारचं जेवण तुमचं झालं असेल. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कमेंट करून सांगा नक्की की तुम्ही लाईव्ह कुठून पाहताय ते. तर मंडळी थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झालात आणि कमेंट केलात, लाईक केलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. तर आता मी लाईव्ह संपवते. सर्वांनी बायचा मेसेज नक्की करा बाय म्हणून. संतोष दादा, रेखा पवार, नमस्कार रेखा ताई, पुन्हा एकदा स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ ताई, तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. कुठे गायब होते तुम्ही इतके दिवस? सॉरी रेखाताई, पहिल्यांदा आधी मी सॉरी म्हणते. मी गायब होते थोडे दिवस, पण मी गावी गेलेली कोकणात. माझ्या भावाचं लग्न होतं आणि तिथं काही नेटवर्क इश्यू असतात त्यामुळे
लाईव्ह घेणं पण शक्य नव्हतं आणि म्हणजे माझ्या सासरी पण काही प्रोग्राम होते, भावाचं लग्न पण होतं. त्या ह्याच्यामध्ये दोन्हीकडे मला बॅलन्स करून राहायचं होतं, त्यामुळे मला टाईमच नाही भेटला. पण आता माझं लाईव्ह नेहमी चालू असणार आहे. तुम्ही माझ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवलात ना ताई, तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. नीलमताई म्हणे, "मला जास्त टाईम नाही भेटत, पण जेवढा भेटतो तेवढा मी येते लाईव्हला." थँक सो मच ताई. हेच माझ्यासाठी खूप आहे, की तुमचं बिझी शेड्यूल आहे. तुमच्या कामातनं पण तुम्ही थोडासा वेळ माझ्यासाठी काढता आणि प्रत्येक लाईव्हला येता. हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, की म्हणजे एवढा टाईम नसूनही तुम्ही माझ्यासाठी थोडा तरी वेळ काढता. हे खूप आहे माझ्यासाठी म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे, की मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करतोय. थँक यू नीलमताई. रेखाताई म्हणते, फायनली आज सापडले तुम्ही मला. रेखाताई प्लीज तुम्ही आता ना माझ्या चॅनलवर जा आणि बेल आयकॉन असते ना तिथं क्लिक करा आणि ऑलवर करा, जेणेकरून माझे लाईव्ह आलं की तुम्हाला नोटिफिकेशन येतील रेखाताई. नीलमताई म्हणतात बाय बाय. थँक्यू नीलमताई. बाय बाय. टेक केअर. काळजी घ्या आणि लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. रेखाताई म्हणतात लाईक डन. थँक्यू रेखाताई. रेखाताई म्हणतात, ताई मला ओळखते का तुम्ही? हो रेखाताई, मी तुम्हाला ओळखते तर. मला स्टार्टिंगपासून तुम्ही जॉईन झालात. आपण याआधी पण बोललो आहोत. याआधी पण आपण बोललो आहोत. तुम्ही माझ्या लाईव्हला आलेलात, कमेंट केलेलात, आपण बोललेलो. मग तुम्ही शाळेत मुलाला शाळेत जाऊन घेऊन येते बोललेलात. तुम्हाला आठवतंय का? रेखाताई म्हणतात, मी बँगलोरला होती तेव्हा सबस्क्राईब केलेली आहे ताई तुम्हाला. मी आता सध्या गावी आहे, 1 महिना झालं. हां, ओके रेखाताई. आपलं बोलणं झालेलं आहे म्हणजे 1-1.5 महिना तर 2 महिने तर झालेच त्याला. आपलं बोलणं झालं त्याला. रेखाताई म्हणतायत ओके. मग जेवलात का रेखाताई? नक्की सांगा, जेवलात का तुम्ही? मंडळी 20 लाईक्स होऊन जाऊ दे. जर कोणी लाईक्स नाही केलं असेल तर प्लीज नक्की लाईक करा, डबल टॅप करा. 20 लाईक्स तरी होऊन जाऊ दे मंडळी आजच्या लाईव्हला. प्रदीप कत्तारा, हाय प्रदीप भाई, कैसे हो आप, कहाँ से हो? मराठी है या हिंदी हो? साबुदाण्याची खिचडी खाल्लात का रेखाताई? नीलमताई म्हणते हो ताई नक्की जेवणार. इथे टाईम नाही ना भेटत, वेळ थोडा असतो आणि काम खूप. बरोबर ताई, पण आरोग्याची काळजी घ्या. रेखाताई म्हणतात हो ताई. साजिद कहाँ से ही? साजिद भाई नमस्ते, मैं हूँ महाराष्ट्र से. प्लीज़ डबल टैप करना. 90 लाइक्स है, 20 लाइक्स होने दीजिए प्लीज़. प्रदीप भाई प्लीज़ डबल टैप और चैनल को ज्वाइन करना. साजिद भाई प्लीज़ चैनल को ज्वाइन करना. प्रदीप कतरा ओके. थैंक यू सो मच. आता मी लाइव संपवते. मेरा लाइव ख़त्म हो रहा है अभी. शाम को मिलेंगे, इसलिए चैनल को ज्वाइन करके बेल आइकन पर क्लिक करना, फिर लाइव का नोटिफिकेशन आ जाएगा. जो हिंदी है उनको बता रही हूँ हिंदी में. आणि मंडळी प्लीज लाईव्हला सॉरी चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून चॅनलच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. थँक्यू सो मच. बाय बाय. टेक केअर. संध्याकाळी भेटू.